खेळते झालं. तिचा हात दिल कैसे काढूया आपण, कैसे काढूया आपण. डोळे बघ, डोळे बघ, डोळे डोळे साफ कर, डोळे साफ कर, डोळे साफ कर, डोळे साफ करा, डोळे साफ दिल कैसे काढू दे, कैसे साफ करू दे दिलू. दिल कैसे काढू दे, दिल दिल. बघ केशा 1 2 3 10 केस निघाले दिलो. ह्याची काठी घेतली. काढलं कोणी, मी काढली तर कोणी काढली रांगोळी. नमस्ते. आज मी झटपट नाश्ता बनवते. आता इथे मी ब्रेड घेतले बघा. ब्रेड आहे ना आतून कापून घ्यायची, अशी स्लाइस आहे ना ब्रेडची बघा, ही अशी मी आतली स्लाइस अशी कापून घेतली आणि हा असा चौकोनी भाग घ्यायचा. हा असे मी पहिले 2 स्लाइस घेतले आहे सुरुवातीचे, नंतर तुम्हाला बाकीचे दाखवते. आता त्याच्यासाठी बघा आपल्याला नाश्ता कसा भरपूर करायचा असतो ना, म्हणून आपण कसं अंडी मी 5 घेतले. तुमच्याकडे जशी माणसं असतील ना खाणारी तसं तुम्ही अंडी घ्या. आता 5 अंड्यामध्ये किती होणार आहेत ना ते मी तुम्हाला नंतर सांगते, तसं तुम्ही कराल. आता मी ते 5 अंडी घेतली आहे, 1 बटर घेतलाय आणि हे बघा मी थोडे थोडे भाज्या घेतले. थोडासा कोबी घेतलाय, थोडा शिमला मिरची, थोडा गाजर, थोडी फरसबी, आपली थोडी कांद्याची पात, कोथिंबीर घेतली आहे आणि इथे बघा मी टोमॅटो घेतलाय आणि हा छोटा एक कांदा घेतलाय, 2 हिरवी मिरची, आपल्याला अर्धा चमचा काली मिरी पावडर, पाव कप दूध आणि आपल्याला चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. आता मी पहिले अंडी फोडते. आता इथे बघितला 5 अंडी फोडायला 2 माणसं लागली, म्हणजे एवढी ती अंडी भारी होती. आता याच्यामध्ये मी काय काय टाकते ते बघा. आता हे सर्व भाज्या मी दाखवले आहेत ना ते सर्व टाकते याच्यामध्ये. पाव कप दूध घेतलाय, काली मिरी पावडर, हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे. कांदा, मिरची, टोमॅटो आणि आपल्याला कोथिंबीर. आता आपल्याला चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. हे मिश्रण आपलं सर्व असं घट्ट फेटून घ्यायचं आहे. आता हे बघितला तुम्ही, हे 5 अंडी फेटायला सुद्धा मला भारी पडतात आहे, तर इथे फेटायला सुद्धा 2 माणसं लागली. आता मी इथे बघा 1 बटर घेतलंय, एका तव्यामध्ये बटर टाकते पॅन मध्ये. आता आपल्याला पॅन आहे ना जास्त तापून नाही घ्यायचा आहे, एकदम स्लो गॅसवर आपल्याला करायचं आहे. आता बटर पिघललाय बघा. आता त्याच्यामध्ये आहे ना हे आपले ब्रेडचे स्लाइस ठेवायचे. हे बघ असे स्लाइस ठेवले आहे, कापलेले आपण ब्रेड कापलेला आहे ना त्याची चौकट ठेवली आहे. गॅस आपला एकदम स्लो आहे, एकदम मंद गॅसवर करायचं आहे आपल्याला. त्या चौकट मध्ये आपल्याला अंडा टाकायचा आहे. बघ चौकट मध्ये आपल्याला हे मिश्रण टाकायचं अंड्याचं, जेवढं राहील तेवढं. यामुळे 3 स्लाइस आणले आहे. हे अमूलचे चीज स्लाइस आहे, ते आता आपण त्याच्यावर ब्रेड वरती ठेवायचे. 2 ब्रेड वरती 2 ठेवायचे, एका ब्रेड वरती एका ब्रेड वरती एक. आता आपण इथे याच्यावरती चीज स्लाइस ठेवले ना, आता त्याच्यावरती थोडं आमलेट टाकूया. आता त्याच्यावरती आपण ही ब्रेडची स्लाइस ठेवायची.
आता हे ठेवले ना, आता आपण त्याच्यावर परत आमलेट टाकायचं आहे. आता हे जराशे दाबून घ्यायचे आपण. आता ते कसं सर्व साहित्य टाकेपर्यंत आपल्याला ठेवलेलं ना आपण ते, आणि ते एकदम बारीक गॅसवर आहे. एकदम बघ, गॅस एकदम फुल नाही, एकदम बारीक केलेलं आहे. आणि आता असंच आहे ना, हे खालचा भाग पण तो आता उलटा फिरवलाय ना आपण, तो पण तसाच भाग एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. आता बघा 1.5 मिनिटं झाली आपल्याला फिरवून. आता आपले ब्रेड बघा, मस्त ब्रेड ऑमलेट एकदम छान झाले बघा. आणि चीज पण ते पिघललाय बघा, इथे कोपऱ्यामध्ये दिसतंय. आता आपलं ऑमलेट भाजलंय. आता आपण काढूया. तुझ्या तोंडाला पाणी सुटलं. आता हे आपण 2 बनवले आहेत ना पहिले, ते पहिले टेस्टिंगला जाऊ दे. आणि त्याच्यानंतर आता हे बाकीचे सर्व करते. त्याला चीज स्लाइस पण आहे, हे सर्व ब्रेड आहेत, ऑमलेट आहे, हे अशी ते चालू आहे. असे 2 झाले ना, मला वाटतं अजून 3 म्हणजे 5 तरी होतील. हा, होतील. जेवढे होतील तेवढे मी सांगते तुम्हाला. सर्वात आधी मी तुम्हाला तोडून दाखवतो. इकडे बघा, किती पूर्ण चीज मेल्ट झालं हे सुद्धा बघा तुम्ही. आता दिसलं हे बघा, हे स्लाइस आपण असा घेतलाय, हा पूर्ण मोठा स्लाइस. तू टेस्ट कर. हे ऑमलेट आणि ब्रेड चव सेमच आहे ऑमलेट सारखीच, पण जेव्हा जे चीज येते ना, ते असं वाटतं आपण काहीतरी पिझ्झा सारखं काहीतरी वस्तू म्हणजे एकदम नाश्त्यामध्ये एकदम छान प्रकारे. माणसाने 1 किंवा 2 खाल्ला ना तर एकदम छान प्रकारे पोट भरेल. आणि टेम्पटिंग पण वाटतं, काहीतरी वेगळं पण वाटतंय खायला. रेसिपी एकदम छान आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. चीजी पिझ्झा. आज मी झटपट फ्राईड राईस करते. आता पहिली मग अंडी फोडायची आहेत. इथे माझं पाणी उकळलंय, पाण्याला उकळी आली आहे. आणि हे तांदूळ आहे ना, मी स्वच्छ धुवून आहे ना 20 मिनिटं पाण्यात ठेवलेले आहेत. आता याचं मी पाणी काढून टाकते. थोडं मी मीठ टाकते आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. पाण्याला आपली उकळी आलेलीच आहे. आता त्याच्यामध्ये मी तांदूळ टाकते. हे मी 1.5 कप तांदूळ घेतलेले आहेत. आज कुकिंग क्लास दादाजी. आज कोणतरी कॅमेरा हँडल करायला भेटला ना, तर मी असं रोज मदत करू शकतो. कॅमेरा कोणतरी हँडल केला पाहिजे. बघा, थोडं तेल टाकलं बघून. याच्यात जरा काळी मिरी पावडर टाकली मी, जरासं मीठ टाकतो. आता तुझं ऑमलेट झालंय. आता भाजी फ्राय करायला घे, तोपर्यंत इथे माझा भात होतोय. तू आता तेल घेतलं का? सर्वात आधी आपण 2 चमचे लसूण. आपला 80% भात शिजलाय. आता मी हा गॅस बंद करते आणि आपला भात आहे ना गाळून घ्यायचा आहे चाळणीमध्ये. चला तिकडे घालते आणि मी इकडे गाजर टाकतोय. थोडं आहे ना भातावर थोडं थंड पाणी टाकायचं. तर इथे आपण 1-2 मिनिटं गाजर टाकून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण बीन्स टाकूया. आज मी का बनवतो मी सांग? खूप छान का बनवतो, कारण जे आज टेस्ट करणारे आहेत ना, हा. त्यांना माझ्या हातचा पाहिजे. आज कोबी टाकूया आपण. कोबी, आता सर्व भाज्या टाक. कोबी, शिमला मिरची आणि कांद्याची पात थोडी आणि ठेव. कांद्याची पात थोडी ठेव. थोडी आपण वरतून ठेवायची. तर चांगली फ्राय कर. आज कोण येणार आहे? आज आज स्पेशल पाहुणे येणार आहेत. एक तर तू स्पेशल आलाय पहिलाच, हा. अजून एक आहे. इकडे भाजी शिजते. आज दादाचा घाम येणार आहे. आज ऑन स्क्रीन आहे, ऑफ स्क्रीन असतं. मस्त वाटतं ना. आता आपण इकडे 2 चमचा ब्लॅक सोया सॉस टाकूया. आणि इथे 1.5 चमचा पण व्हिनेगर टाकूया. किती सुगंध कसा आला त्याचा? हा, चायनीज सारखा 1 नंबर आला दादा आज. आता आपण ह्याच्यात ब्लॅक पेपर, काली मिरी पावडर टाकूया आपण अर्धा 1 चमचा.
आणि इकडे 1 चमचा पण फ्राईड राईस मसाला टाकलाय बघा. इकडे आपण चवीपुरतं मीठ टाकूया, जास्त नाही, आपलं जेवढा लागेल तेवढं टाकायचं आपण. हातानेच चवीचं मीठ करायचं. आता एकदम हे आपल्याला आरामात एकदम ढवळायचं, लहान पोरांसारखं ना. म्हणजे ते दाणे तुटले नाही पाहिजे आपले. आता बघा इकडे आपण फ्राईड राईस चांगलं ढवळून घेतलेलं आहे. आता इथे आपण आपले ऑमलेट टाकूया. आता इकडे मी शिजू गॅस बंद करतो आणि चांगलं ढवळून घेतो. इथे बघा आपली फ्राईड राईस रेसिपी एकदम रेडी आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. आता याच्यावरती आपण जरा कांद्याची पात टाकूया. आपली रेसिपी एकदम कम्प्लीट.